नमस्कार, न्यूज डंकामध्ये आपलं स्वागत आहे। सध्या भारताचा शेजारी देश पाकिस्तानमधल्या राजकारणात मोठ्या हालचाली सुरू आहेत। काही नाट्यमय घडामोडी घडतायत। या घटना काय आहेत आणि पुढे त्याचं काय घडणार आहे हे आपण जाणून घेऊयातच। पण तोपर्यंत तुम्ही जर आमच्या न्यूज डंकाच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेचच करून घ्या। तर इम्रान खान यांना अविश्वास ठरावाला सामोरं जावं लागू नये म्हणून त्यांनी उपसभापतींवर दबाव टाकून अविश्वास प्रस्ताव फेटाळायला लावला होता। शिवाय संसदेही बरखास्त करण्यात आली होती। मात्र पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाने आता इम्रान खान यांना जबरदस्त दणका देत उपसभापतींचे निर्णय हे घटनाबाह्य असल्याचं म्हटलंय। त्यानंतर मात्र पाकिस्तानची संसद पूर्ववत झाली आणि आज अविश्वास ठरावावर मतदान होणार आहे। म्हणजेच इम्रान खान यांना आता त्यांची खुर्ची वाचवण्यासाठी अविश्वास ठरावाच्या मतदानाची अग्निपरीक्षा पार पाडावीच लागणार आहे। पाकिस्तानमध्ये आतापर्यंत काय घडलंय ते आपण जाणून घेऊया। सगळ्यात आधी सर्व विरोधी पक्षांकडून इम्रान खान यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव सादर करण्यात आला होता। पाकिस्तानच्या संसदेत पहिल्यांदाच अविश्वास प्रस्ताव आणला गेला। त्यानंतर विशेष सत्राद्वारे चर्चा आणि मतदान घेण्याचं ठरलं। त्यानंतर संसदेचे उपाध्यक्ष कासिम सुरी यांनी अविश्वास प्रस्ताव रद्दबातल ठरवला। अविश्वास प्रस्ताव रद्द होताच इम्रान यांनी राष्ट्रपती आरिफ अलवी यांना संसद बरखास्त करण्याचा सल्ला दिला। तसंच नव्याने निवडणूक घेण्याची मागणी करण्यात आली। त्यामुळे आता पाकिस्तानमध्ये पुढील काही दिवसांमध्ये निवडणुका होणार अशीच परिस्थिती निर्माण झाली होती। मात्र त्यानंतर इम्रान खान यांना सुप्रीम कोर्टाचा जबरदस्त दणका मिळाला आणि उपसभापतींचे निर्णय हे घटनाबाह्य असल्याचं न्यायालयाने म्हटलं। त्यामुळे आता पाकिस्तानच्या राजकारणात पुढे काय होणार असा प्रश्न उपस्थित झालाय। खरं तर इम्रान खान यांचं सरकार पडल्यातच जम आहे। इम्रान यांनी हे संकट टाळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात ते अपयशी ठरले। संसदेत मतदानादरम्यान होणाऱ्या पराभवाला सामोरं जावं लागू नये अशी इम्रान खान यांची इच्छा होती। त्यामुळे त्यांनी उपसभापतींमार्फत अविश्वास प्रस्ताव फेटाळला आणि नंतर राष्ट्रपतींकडे शिफारस पाठवून संसद बरखास्त करण्यात आली। इम्रान पंतप्रधानपदी राहणार नाहीत हे आता निश्चित आहे, कारण त्यांना 342 सदस्यांच्या संसदेत बहुमतासाठी 172 मतांची गरज आहे आणि इम्रान खान यांचा पक्ष पाकिस्तान तहरीक-ए-इन्साफ म्हणजेच PTIचे सभागृहात 155 खासदार आहेत। त्यामुळे इम्रान यांनी बहुमत गमावलंय आणि आता हा अविश्वास प्रस्ताव मंजूर होणं ही एक औपचारिकता असणार आहे। सरकार पडल्यानंतर पाकिस्तान समोर आता दोनच पर्याय आहेत। पहिला पर्याय म्हणजे पक्षांनी नवीन सरकार स्थापनेचा दावा करायचा आणि दुसरा पर्याय म्हणजे काळजीवाहू सरकार स्थापन करायचं आणि नवीन निवडणुका होईपर्यंत देशाचं कामकाज पाहायचं। म्हणजे एकूणच पाकिस्तानचं राजकारण पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करण्याच्या दिशेने जाताना दिसतंय किंवा गेलंय। पाकिस्तानमध्ये आजपर्यंत एकाही पंतप्रधानाला आपला कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाहीये। 2023 मध्ये इम्रान खान हे आपला कार्यकाळ पूर्ण करणार होते, मात्र त्याआधीच इम्रान खान यांनी पंतप्रधान पदाची खुर्ची गमावली। पाकिस्तानमधली बिघडत चाललेली आर्थिक परिस्थिती, वाढती महागाई आणि पेट्रोलियम पदार्थांच्या वाढत्या किमतींवरून प्रमुख विरोधी पक्ष पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज आणि पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या 100हून अधिक संसद सदस्यांनी इम्रान खान यांच्या सरकारविरोधात अविश्वासाचा ठराव दाखल केला होता। या सदस्यांनी इम्रान खान यांना देशासमोरचे प्रश्न मिटवता आले नसल्याचे आरोप केले होते। तसंच इम्रान खान हे परराष्ट्र धोरण राबवण्यातही अयशस्वी ठरलेत असं पाकिस्तानमधल्या विरोधी पक्षांचं म्हणणं आहे। खरं तर पाकिस्तानी लष्कराच्या मेहरबानीमुळेच इम्रान खान यांना सत्ता मिळाली होती, पण आता देशात नीती लागू करण्यात ते सपशेल अपयशी ठरल्याचं लष्कराचंच म्हणणं आहे। पाकिस्तानमध्ये लष्कर आणि इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच ISI सरकार बनवण्यासाठी आणि पाडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतं, हे आतापर्यंत अनेकदा स्पष्टपणे समोर आलंय। रशिया युक्रेन युद्धामुळेच पाकिस्तानमध्ये महागाई आहे, शिवाय पाश्चिमात्य देश कसे भारत आणि पाकिस्तानमध्ये भेदभाव करतायत असे मुद्दे मांडून इम्रान खान यांनी जनतेसमोर आपली खुर्ची टिकवण्यासाठी प्रयत्न केले। मात्र त्याचा काही परिणाम झालेला नाहीये आणि हे आता समोर आलेलंच आहे। अजून पाकिस्तानच्या राजकारणात आता काय घडणार हे येत्या दिवसात स्पष्ट होईलच, पण तोपर्यंत तुम्ही अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी पाहत राहा न्यूज डंका। आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा। धन्यवाद।